आपण यापुढे आपल्या पाल्याच्या प्रशिक्षणासाठी आणि त्यांच्या कॉक्लिअर इम्प्लांट विषयी आपण काय पाऊल उचलू शकतो किंवा काय उपाययोजना करू शकतो याविषयीचं आजचं हे वेबिनार आयोजित केलेलं आहे. इथे उपस्थित असलेले अनेक पालक ज्यांना माहीत असेल की त्यांच्या बाळाचा श्रवणह्रासाचं निदान जेव्हा झालं, तेव्हा त्यांच्यासाठी हा एक अतिशय कठीण काळ होता. ही अतिशय एक आव्हानात्मक परिस्थिती होती, ज्यामध्ये त्यांना एकटेपणाची भावना आली असेल किंवा निराश वाटलं असेल किंवा असुरक्षित वाटलं असेल आणि हे सगळं वाटणं स्वाभाविक आहे, नैसर्गिक आहे, यात गैर काहीच नाही आहे. तुम्हाला सांगू इच्छिते, की इथे आज हे जे वेबिनार अटेंड करत आहेत, असे अनेक पालक, अनेक कुटुंब तुमच्या बरोबर या परिस्थितीचा सामना करत आहेत. जर जगभराचा विचार केला, तर जगभरामध्ये जवळ-जवळ 3 करोड पेक्षा जास्त मुलं या कर्णबधिरत्वावर मात देण्यासाठी झुंज देत आहेत. कोणत्याही पालकांप्रमाणे तुमचीही अशी स्वप्न असतील, की माझ्या बाळाचं भविष्य उज्ज्वल असलं पाहिजे. त्यांनी स्वतःच्या पायावर उभं राहिलं पाहिजे. त्यांनी उत्तम शिक्षण घेतलं पाहिजे किंवा त्यांनी आर्थिकदृष्ट्या सबळ असलं पाहिजे. आणि ही सगळी स्वप्न जी आहेत, ती कोणत्याही पालकाच्या हृदयात आपल्या बाळासाठी असतात. जेव्हा आपण या स्वप्नांचा विचार करतो, तेव्हा मला ॲन टर्नबुल यांनी म्हटलेलं एक वाक्य आठवतं. त्या म्हणतात, की आपण आपल्या बाळाला असं आयुष्य दिलं पाहिजे, की ज्या आयुष्याचा सगळ्यांना हेवा वाटला पाहिजे. मग असं उत्तम दर्जाचं आयुष्य देण्यासाठी आपण काय करू शकतो? आपल्याला पाहिजे असतं, की आपण सगळं काही उत्तम दर्जाचं द्यावं. उत्तम शिक्षण, उत्तम जीवनशैली, उत्तम आरोग्य, म्हणजे सगळं काही आपल्या बाळासाठी एकदम बेस्ट असलं पाहिजे. हो की नाही? तर हे बेस्ट काय आहे? ते आपण आता जाणून घेऊया. बेस्ट या शब्दाचा जो बी आहे, तो म्हणजे बोथ इयर्स. याचाच अर्थ दोन्ही कानांनी ऐकणं. ई म्हणजे अर्ली इंटरव्हेन्शन. याचा अर्थ लवकरात लवकर किंवा जलद प्रशिक्षण. या शब्दाचा एस जो आहे, तो आहे स्मार्ट टेक्नॉलॉजी म्हणजे प्रगत यंत्रणेचं स्पीच प्रोसेसर. आणि टी हा जो आहे, तो आहे थेरपीसाठी. बाळाच्या उत्तम आयुष्यासाठी किंवा उज्ज्वल भवितव्यासाठी हे असलेले 4 महत्वाचे घटक किंवा आपण ह्याला 4 आधारस्तंभ म्हणू शकतो. हे काय आहेत, हे आता आपण विस्ताराने जाणून घेऊ. जसं मी म्हटलं, की बी म्हणजे बोथ इयर्स. याचा अर्थ दोन्ही कानाने ऐकणं. पण सगळ्यांना माहिती आहे, की आपल्या शरीराची रचना देवाने अशा पद्धतीने केले आहेत, की सगळे महत्वाचे अवयव आपल्याकडे 2 या संख्येत उपलब्ध आहेत. 2 हात, 2 पाय, 2 डोळे, 2 कान, की जेणेकरून शरीराचा समतोल साधला जाऊ शकतो. 2 कानांचं महत्व अशासाठी असतं, की जेव्हा मला आवाजाची दिशा अचूक ओळखायची आहे, की आवाज कोणत्या दिशेने येत आहे. जे की माझ्या माझ्या आणि माझ्या बाळाच्या सुरक्षिततेसाठी अतिशय महत्वाचा असा हा घटक आहे. त्यामध्ये सुद्धा आवाज ओळखण्यासाठी किंवा भाषा समजण्यासाठी मला दोन्ही कानांनी ऐकण्याचा होतो. ई ह्यात जे आहे, त्याचा अर्थ अर्ली इंटरव्हेन्शन म्हणजेच जलद प्रशिक्षण. तर जलद प्रशिक्षण का आवश्यक आहे? बाळाच्या सर्वांगीण विकासामध्ये पहिली 3 वर्ष किंवा पहिले 1000 दिवस हे अतिशय महत्वाचे असतात. कारण ह्या कालावधीमध्ये बाळाचा सर्वांगीण विकास किंवा बाळाच्या मेंदूचा विकास हा अतिशय झपाट्याने होत असतो. ह्या काळाला आम्ही संवेदनशील काळ असं म्हणतो. बघितलं असेल, की लहान मुलं अतिशय कौशल्याने नवीन-नवीन गोष्टी आत्मसात करत असतात. मात्र हा कालावधी जर निघून गेला, तर आपण कितीही उत्कृष्ट स्पीच प्रोसेसर, कितीही उत्कृष्ट थेरपी केली, तर ब्रेनला त्या गोष्टी आत्मसात करायला वेळ लागू शकतो. जसं तुम्ही स्क्रीनवर पाहत आहात, एस म्हणजे स्मार्ट टेक्नॉलॉजी. यामध्ये 2 गोष्टींचा मी उल्लेख करेन. पहिलं, की इम्प्लांट जे कानाच्या आत सर्जन बसवतात, त्याची विश्वासार्हता किती आहे आणि दुसरं म्हणजे स्पीच प्रोसेसर जो कानावर मुलांना धारण करायचा असतो, तर तो किती प्रगत आहे. सर्वात शेवटचा पण अतिशय महत्वाचा घटक म्हणजे टी, थेरपी. तिचं काय महत्व आहे? पालकांना असं वाटत असतं, की श्रवणयंत्र लावलं किंवा कॉक्लिअर इम्प्लांट लावल्याच्या नंतर बाळ तुरंत लगेच ऐकू शकेल, बोलू शकेल. मात्र ह्याला थेरपीची जोड देण्याची गरज असते.
अनुभवी प्रशिक्षकांकडून, अनुभवी थेरपिस्टकडून मार्गदर्शन आणि सल्ला घेणं आणि हा सल्ला सातत्याने घेणं तितकंच महत्वाचं आहे. तसंच हे सेशन्स केवळ क्लिनिकपुरते किंवा सेंटरपुरते मर्यादित न ठेवता याचा उपयोग घरच्या वातावरणात सुद्धा किंवा तुमचं पाल्य ज्या वातावरणातून जातं किंवा ज्या लोकांच्या संपर्कात येतं त्या सगळ्यांनी या थेरपीचा अवलंब करणं अतिशय गरजेचं आहे. तर जसं की आपण पाहिलं, की हे जे 4 घटक आहेत, 4 आधारस्तंभ आहेत. BEST. बी म्हणजे दोन्ही कानांनी ऐकणं, ई म्हणजे अर्ली इंटरव्हेन्शन, जलद प्रशिक्षण, एस म्हणजे स्मार्ट टेक्नॉलॉजी आणि टी म्हणजे थेरपी.